Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is the first lecture on the chapter 4, in which you have to study altitudes and medians of the triangle. This is geometry based chapter, so some figures I may be required to draw, but the chapter is very simple. It has no big calculations involved, etc. Just your conceptual clarity is important. Now, in the previous standards, that means in 7th or previous to that, you have studied that if you take angle bisectors of the triangle or perpendicular bisectors of its sides. Now, see what all this means. See, suppose you have a triangle. I will draw some triangle here. Okay, this figure is here. So this is the triangle, suppose, right? I am going to draw a rough figure. This is the triangle, suppose, and I name the triangle as, say, usual vertices. Okay, I will choose the So here I will name this vertex as A, I will name this vertex as B, and this vertex as C. Okay. Now, what is angle bisector? Angle bisector, word itself tells you that you are bisecting an angle. What do you mean by bisecting? Making two equal parts. So suppose you have a, say, a line segment, right? Suppose this is a line segment AB. And suppose this length of this AB is, say, 10 centimeters, or we will say just 6 centimeters. Now, what do you mean by bisecting this line segment? So making two equal parts. So इथे मध्यबिंदू आपण घेणार, समजा P घेतला मी, तर AP हे जे अंतर आहे इट विल बी 3 सेंटीमीटर्स आणि PB दिस डिस्टन्स विल बी 3 सेंटीमीटर्स. दिस इज बायसेक्टिंग अ लाइन सेगमेंट. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, व्हेन यू से बायसेक्ट इट मीन्स मेकिंग टू इक्वल पार्ट्स. बायसेक्टिंग अ लाइन सेगमेंट, बायसेक्टिंग एन अँगल. ओके, जनरली दिस टू थिंग्स यू हॅव टू वर्क ऑन. तुम्हाला तुमच्या सर्व 8वीचा जो अभ्यासक्रम आहे, सी ह्या गोष्टी पुढे खूप रिगरस होत जातात, परंतु 8वी लेवलला ज्यावेळी तुम्ही विचार करता त्यावेळी व्हॉट इज एक्सपेक्टेड फ्रॉम यू, तर बायसेक्टिंग अ लाईन सेगमेंट, लाईन सेगमेंटचे दोन समान भाग करणं, किंवा एखादा अँगल असेल, समजा तो अँगल 60 अंशाचा असेल, म्हणजे दोन समान भाग करणं. फॉर एक्झाम्पल, समजा आता ही फिगर लक्षात घ्या. सपोज आय हॅव दिस अँगल. इट इज नॉट हियर, एनी अँगल टाईप इश्यू इज नॉट देअर, बट ओके, सपोज यू हॅव एन अँगल and you want to bisect it. Okay, so I will come back here, and this ink I have selected. So this is suppose that angle, right? This is one arm of that angle, and this is another arm. So angles are generally means have arrows. These are sides of the angle. हा angle आपण कसा रीड करणार? AOB. समजा हा अँगल 60 अंशाचा आहे, तर ह्याचे दोन समान भाग करणार. आता इथे ते समान दिसणार नाहीत, मी रफ हाती फिगर काढतोय, बट देन यू हॅव टू राईट दिस सर्कल हिअर, सो दॅट इट टेल्स यू दॅट धिस अँगल अँड धिस अँगल आर ऑफ इक्वल मेजर. याचाच अर्थ काय? हे दोन अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत. हे वाक्य तुम्ही लक्षात घ्या. टू अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. कॉन्ग्रुएंट म्हणजे मराठीत त्याला एकरूप म्हणतात. टू अँगल्स आर कॉन्ग्रुएंट इफ दे आर ऑफ इक्वल मेजर. दे आर ऑफ इक्वल मेजर. इक्वल मेजर, मेजर म्हणजे काय? त्या अँगलचं माप किती आहे, मराठीमध्ये त्याला माप म्हणतो आपण. समजा हा 60 अंशाचा कोन आहे, तर हा जो वरचा अँगल आहे तो 30 अंशाचा होईल, खालचा अँगल 30 अंशाचा होईल. देन यू विल से यू हॅव बायसेक्टेड दिस अँगल. म्हणजे दोन समान भाग तुम्ही केलेत. बायसेक्टिंग अ लाईन सेगमेंट, बायसेक्टिंग अन अँगल, हे कन्सेप्ट्स तुम्हाला नीट लक्षात येणं गरजेचं आहे.
आता पुढे आपण काय म्हणतोय बघा, की तुम्ही पूर्वीच्या स्टँडर्ड्समध्ये असं शिकलेले आहात की जर एखादा मी ट्रायंगल घेतला आणि त्याचे अँगल बायसेक्ट केले, लक्षात घ्या. आता ही फिगर अशी होईल, त्याच्यामुळे काय होईल बघा. ओके, आय हॅव ड्रॉन ऑलरेडी ट्रायंगल देअर, सो आय विल यूज दॅट फिगर इटसेल्फ. ही फिगर आहे ना, तर ह्याच्यामध्ये हा जो अँगल आहे तो आपण बायसेक्ट केला, म्हणजे इथे दोन समान भाग केले, हे असं काहीतरी ते होईल. आय विल ड्रॉ डॉटेड लाईन्स, सो दिस विल बी गुड. सो हा अँगल आपण बायसेक्ट केला, म्हणजे इथे समजा सर्कल मी काढलं तर इथे पण सर्कल, मग हा अँगल बायसेक्ट केला. It may not be equal to actual bisecting, means I am drawing rough figure, so you have to understand. इथे समजा मी काहीतरी काय लिहिलं आपण, समजा इथे मी ए लिहिलं तर इथे पण ए लिहिणार, सो मेजर्स आर सेम. तसंच मी हा बायसेक्ट केला, हा जो तिसरा अँगल आहे तो बायसेक्ट केला, म्हणजे ती तिसरी लाईन जी आहे ना, तिसरी लाईन सेगमेंट ऑफ तो जो त्याचा काय म्हणता येईल तुम्हाला, आर्म ऑफ द अँगल असेल, तो त्याच पॉईंटमधून जाईल ज्या पॉईंटमधून पूर्वीचे दोन गेले. मग इथे पण काहीतरी आपण समजा बी म्हणूया, अँगल हा बी म्हणूया, म्हणजे हे दोन बायसेक्ट, हा अँगल सी हा बायसेक्ट केला तुम्ही, म्हणजे त्या सी ह्या अँगलचं जे काही मेजर असेल, आपल्याला माहीत नाही आता या स्टेजला काय मेजर आहे, पण ते दोन भागात आम्ही डिव्हाइड केलं. पण ते कसे भाग, समान, म्हणून त्याला बायसेक्टिंग म्हणतात. बायसेक्टिंग अँगल मीन्स मेकिंग टू इक्वल पार्ट्स ऑफ दॅट अँगल. त्या अँगलचे पार्ट म्हणजे अँगलच असणार, लाईन सेगमेंटचे पार्ट म्हणजे लाईन सेगमेंट असणार, लक्षात घ्या. तसं इथे हा अँगल बीचा मी बायसेक्ट केला, मग ही जी काही लाईन आहे बायसेक्ट करणारी, रे जो आहे तो समोरच्या साईडला म्हणजेच ए सीला कुठेतरी डिव्हाइड करणार. हा जो ए अँगल आहे तो तुम्ही बायसेक्ट केला, त्यामुळे हा जो रे आहे, आपण असं म्हणूया की हे एम आहे इथे, मग हे एन आहे आणि हे पी आहे. ओके, दिस ॲरोज शुड बी ड्रॉन. मग मी काय म्हणणार बघा, द रे बी एन bisects the angle at B. Ray AM bisects the angle at A. Ray CP bisects the angle at P. Bisects the angle at C. मग हे जे तीन अँगल्स बायसेक्ट करतायत ह्या लाईन सेगमेंट्स किंवा रेज, दे आर कॉन्करंट. सो व्हॉट यू शुड से, त्याचं आपण वर्ड्समध्ये ते कसं लिहिणार की अँगल बायसेक्टर्स of the triangle ABC, or any triangle in general. ABC is the names given to the names given to the vertices, but we should say in general angle bisectors of triangle ABC are concurrent. आता ह्याच्यामध्ये इथे तुम्ही जरा पॉज करा आणि व्हॉट इज मेंट बाय कॉन्करंट यू शुड अंडरस्टँड प्रॉपरली, बिकॉज दिस कन्सेप्ट विल बी नीडेड मल्टिपल टाइम्स. खूप वेळा आपल्याला हा कन्सेप्ट वापरावा लागेल. सी, दोन शब्द आहेत, एक आहे तो इंटरसेक्टिंग. ओके, लाईन्स आर इंटरसेक्टिंग, रेज आर इंटरसेक्टिंग, लाईन सेगमेंट्स आर इंटरसेक्टिंग, ऑर वी विल से कॉन्करंट. व्हॉट यू मीन बाय दिस टू, एकदाच ती आयडिया डोक्यात क्लिअर करा. इंटरसेक्टिंग म्हणजे काय, ज्यावेळी दोन लाईन्स पॅरलल नसतात, पॅरलल लाईन्स एकमेकांना कधीच छेदणार नाहीत, राईट. द डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल लाईन्स इज ऑलवेज सेम. यू गो एनीवेअर, एनी पॉईंट, डिस्टन्स बिटवीन पॅरलल लाईन्स इज ऑलवेज सेम. बट what is meant by, so whenever the lines are not parallel, then they will intersect. Suppose one line is like this, right, I am drawing a rough figure, another line is like this. Now these two lines, suppose I call this line as L and this line as M, then this point P, what is P? P is point of intersection. P is point of intersection. म्हणजे काय झाला त्याचा अर्थ बघा, की ज्यावेळी दोन लाईन्स पॅरलल नसतात त्यावेळी त्या एकमेकांना छेदणार. तो ज्या पॉईंटला त्या छेदतात तो पॉईंट एल लाईनवर पण असतो आणि एम लाईनवर पण असतो. आता इथला समजा मी एखादा पॉईंट घेतला क्यू, इट इज ऑन लाईन एल ओनली, नॉट ऑन लाईन एम. आर यू गेटिंग? सो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन इट लाईज ऑन बोथ द लाईन्स एल अँड एम. ज्या दोन लाईन्स एकमेकांना इंटरसेक्ट करतात त्या दोनही लाईनवर हा पॉईंट पी आहे. दिस इज नॉट हॅपनिंग इन केस ऑफ एनी अदर पॉईंट. सपोज आय टेक क्यू,
It is just a point on L. If I take Q dash, this will be just point on M, but P is the point on both lines L and M. Why? Because it is point of intersection. I hope you understood the concept of point of intersection. Now what is concurrence? See, suppose you have one line like this, another line like this. Now they are not parallel. This is L, this is M. As they are lines, you draw the arrows at both ends. Now see third line. Suppose I take third line. This is suppose third line, LM and N suppose. Then these three lines when you take, right, they are intersecting. इथं काय होतंय बघा, L आणि M ह्या इथल्या ह्या पॉइंट मध्ये इंटरसेक्ट होतात P मध्ये. ओके ओके. त्याच्यानंतर L आणि N, तर ही लाईन L आणि ही लाईन N ती समजा इथे Q मध्ये इंटरसेक्ट होते, आणि मग ही लाईन तुमची M आणि ही लाईन N ही इथे कुठेतरी R मध्ये इंटरसेक्ट होते. तीन वेगवेगळ्या, कारण कसं आहे बघा, these three lines are intersecting, both of them. If you take any two of them, they are intersecting. पण असं होत असेल ना, समजा ही लाईन अशी आहे, समजा L, ही दुसरी लाईन आहे M, आणि ही तिसरी लाईन समजा हे L आहे, हे M आहे, आणि तिसरी लाईन सुद्धा याच पॉईंटमधून जात असेल. म्हणजे काय झालं, समजा मी असे डॉटेड लाईन काढतो प्रथम, देन आय विल मेक इट. दिस इज अनदर लाईन नाव LM आणि N. व्हॉट हॅपन्ड हिअर, हा जो पॉईंट आहे समजा याला मी P नाव दिलं, तर P हा पॉईंट या तीनही लाईन्सवर आहे, किंवा उलटं आपण असं म्हणू शकतो, ऑल द थ्री लाईन्स L, M अँड N पास थ्रू वन पॉईंट. हा जो पॉईंट आहे ना, ह्याला म्हणतात पॉईंट ऑफ कॉन्करन्स. दोन लाईन ज्यावेळी पॅरलल नसतात त्यावेळी त्या इंटरसेक्ट होणारच. तिसरी लाईन, त्या पॉईंट ऑफ इंटरसेक्शनमधून तिसरी लाईन जात असेल तर आपण म्हणणार की ह्या तीन लाईन्स कॉन्करंट आहेत, किंवा चार लाईन्स कॉन्करंट आहेत. ओके. सो हिअर when three or more, आपण आता 3चा विचार करतोय कारण 3 बायसेक्टर्स असणार, 3 मेडियन्स असणार, 3 अल्टिट्यूड्स असणार, 3 परपेंडिक्युलर बायसेक्टर्स असणार. त्यामुळे 3शी आपला रिलेशन होणार, 3शी आपला संबंध येणार. कारण काय, आपण ट्रायंगलचा अभ्यास करतो. ट्रायंगलला 3 व्हर्टायसेस असतात, तेव्हा तुम्ही 3 अल्टिट्यूड्स काढू शकता, 3 मेडियन्स काढू शकता, 3 अँगल्स असतात म्हणून 3 अँगल बायसेक्टर्स काढू शकता, 3 साईड्स आहेत म्हणून तीनही साईड्सचे परपेंडिक्युलर बायसेक्टर्स तुम्ही काढू शकता. त्यामुळे 3शी, पण असं काही नाही. वेन थ्री ऑर मोर, आपण इथेच लिहूया, दॅट इज बेटर. when three or more lines pass through THR dash असं लिहिलं जातं थ्रू साठी. when 3 or more lines pass through a single point P, then P is called point of intersection, point of concurrence, not intersection, point of concurrence. See, intersection हा विषय कधी येतो, whenever you are having two lines which are not parallel to each other. Okay, but here what happens, you have more than 2 lines. when 3 or more म्हणजे जास्त, 2 पेक्षा जास्त लाईन्स कशा पाहिजे त्या, पास थ्रू अ सिंगल पॉईंट. मग इथे बघा, इथे काय झालं बघा, LMN या 3 लाईन्स होत्या, पण ह्या 2 एका कुठल्या तरी पॉईंटला इंटरसेक्ट होतात, त्याच्यापेक्षा वेगळ्या पॉईंटमध्ये तुमच्या L आणि N इंटरसेक्ट होत आहे, त्याच्याहून वेगळ्या पॉईंटमध्ये N आणि M इंटरसेक्ट होत आहे. असं नाही, ऑल द 3 लाईन्स आर पासिंग थ्रू वन पॉईंट. दिस सिच्युएशन इथे जे मी दाखवतोय तुम्हाला P. मग हा जो पॉईंट आहे ह्यालाच म्हणतात पॉईंट ऑफ कॉन्करन्स. आय होप यू अंडरस्टूड व्हॉट इज पॉईंट ऑफ कॉन्करन्स. दोन लाईन्स ज्या पॅरलल नसतात त्या इंटरसेक्ट होणारच. तो जो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन असेल तो एकच असेल, ओनली वन पॉईंट through which the 2 lines which are not parallel will pass.
विषय असा आहे की तिसरी लाईन पण त्याच पॉईंटमधून जाते का, चौथी लाईन पण त्याच पॉईंटमधून जाते का, पाचवी लाईन पण त्याच पॉईंटमधून जाते का. तसं होत असेल तर त्या सर्व लाईन्स कॉन्करंट आहेत असं आपण म्हणतो. दोन लाईन्स कॉन्करंट आहेत असं म्हणत नाही. दोन लाईन्स दे आर इंटरसेक्टिंग अँड दॅट पॉईंट इज कॉल्ड एज अ पॉईंट ऑफ इंटरसेक्शन. बट क्वेश्चन इज वेन द थर्ड लाईन ऑल्सो पासिस थ्रू दॅट पॉईंट. वेन थर्ड लाईन ऑल्सो मीन्स व्हॉट विल हॅपन इन दॅट केस. इथे आता पी बद्दल मला काय म्हणता येईल बघा. पी इज द पॉईंट ऑन लाईन एल, ऑल्सो इट इज पॉईंट ऑन लाईन एम, ऑल्सो इट इज पॉईंट ऑन लाईन एन. So point of concurrence lies on all the lines in which तो जो पॉईंट आहे त्या पॉईंटमधून त्या तीनही लाईन्स जात आहेत ना. म्हणजेच काय होणार, द पॉईंट लाईज ऑन ऑल दोज थ्री लाईन्स. थ्री इन जनरल आपण थ्री म्हणू. ठीक आहे, हा मुद्दा आय थिंक यू अंडरस्टूड व्हॉट इज कॉन्करन्स. नाव वी विल गो फर्दर. तर तुम्ही असं शिकलेले आहात की आता बघा इथे आपण काय काढलं, हे अँगल बायसेक्टर्स काढले. तर अँगल बायसेक्टर्स हे कॉन्करंट आहेत. कारण बघा ना, अँगल बायसेक्टर्स हे पॅरलल असूच शकत नाहीत. डायग्राम इटसेल्फ टेल्स यू दॅट दे आर नॉट पॅरलल, राईट. सो एनी टू अँगल बायसेक्टर्स यू टेक. नाव इथे बघा, हा ए टू एम हा एक अँगल बायसेक्टर आहे, बी टू एन हा दुसरा अँगल बायसेक्टर आहे. नाव ॲज दे आर नॉट पॅरलल दे विल इंटरसेक्ट. सो ह्या पॉईंटला ते इंटरसेक्ट झाले. कुठल्या पॉईंटला इंटरसेक्ट झाले तर तुमचं पी समजा, आपण त्याला आय म्हणूया. ओके, वी विल कॉल दिस ॲज से आय अँड ओके दिस इज सपोज आय, दिस पॉईंट, की ज्या पॉईंटमध्ये तीनही अँगल बायसेक्टर्स पास झाले ज्या पॉईंटमधून, राईट. सो व्हॉट यू विल से, अँगल बायसेक्टर्स ऑफ द ट्रायंगल आर कॉन्करंट. आणि तो जो पॉईंट आहे आय, राईट, दॅट इज द इन सेंटर ऑफ द ट्रायंगल. दॅट इज इन सेंटर ऑफ द ट्रायंगल. इन सेंटर म्हणजेच काय, अंतर्वर्तुळ. त्या सर्कलच्या आतून जे वर्तुळ येईल, म्हणजे थोडक्यात काय होईल, ए बी, बी सी आणि ए सी या ज्या तीन लाईन्स आहेत, तीन सेगमेंट्स आहेत, दे विल टच द सर्कल ॲट ओनली वन पॉईंट. इन सर्कल म्हणजे हे समथिंग असं समजा ते सर्कल आपण काढलं, रफ फिगर मी काढतो, हे समजा सर्कल काढलं, तर ते जे साईड्स असतील ना त्या अशा टच होणार त्याला. म्हणजे असं बघा की हे समजा मी ए असं इथे असं आपण रफ फिगर काढतोय मी, इथे दुसरी लाईन ही अशी समजा लाईन सेगमेंट आणि ही तिसरी लाईन सेगमेंट, म्हणजे हे असं टच होणार त्याला. हे जे आतलं सर्कल आहे ना, दिस इज कॉल्ड इन सर्कल. हे आतलं सर्कल. आय होप यू अंडरस्टँड. तुम्ही अजून टँजंट हा कन्सेप्ट शिकलेले नाहीत, पण हा जो ए बी सी ह्या ज्या तीन साईड्स आहेत त्यातलं मी असं म्हणणार की ए बी इज टँजंट टू धिस सर्कल. टँजंट याचा अर्थ मराठीमध्ये स्पर्शिका, म्हणजे फक्त एकाच पॉईंटमधून ती जाते, अशी इंटरसेक्ट नाही होत, सर्कलच्या दोन पॉईंट्समधून जात नाही, एकाच पॉईंटमधून. दॅट इज कॉल्ड एज अ पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट. म्हणजे इथे समजा पी घेतला तर हा पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आहे, क्यू हा पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट, आर हा पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट. कुणाचा, लाईन सेगमेंट ए बी आणि सर्कल हे एकमेकांना इथे टच करतात पीला. दॅट इज कॉल्ड टँजंट. सो यू विल come to know what is tangent, some properties of the tangent and all that. In 10th standard you will study that. But at this moment you should know की जो काही अँगल बायसेक्टर्स आपण एखाद्या ट्रायंगलचे काढले, किती अँगल बायसेक्टर येणार, 3 येणार. का 3 येणार, तर 3 अँगल्स असतात ना. ट्रायंगल ए बी सी व्हेन आय टेक, देर आर 3 अँगल्स. वन इज ए, अनदर इज बी, अनदर इज सी. So I can draw angle bisectors of all these 3 angles. They will pass through a single point. That is the point of concurrence. आणि तो जर आपण I या अक्षराने दाखवला तर you should know that I is in center of the triangle. In center म्हणजे काय, जे असं आतून जातं, आंतरवर्तुळ त्याला मराठीत म्हणतात. इन सर्कल, आंतरवर्तुळ म्हणजेच इन सर्कल, त्याचं सेंटर असतो तो पॉईंट. म्हणजे काय लक्षात ठेवलं पाहिजे तुम्हाला की व्हेनेवर यू कन्सिडर अँगल बायसेक्टर्स ऑफ द ट्रायंगल, दे आर कॉन्करंट. याचाच अर्थ ते तीनही अँगल बायसेक्टर एकाच पॉईंटमधून जातात आणि तो जो पॉईंट आहे तो आंतरवर्तुळाचं केंद्रबिंदू असतो, इन सेंटर ऑफ द इन सर्कल. इन सर्कल म्हणजेच आंतरवर्तुळ, त्रिकोणाच्या आतून जाणारं वर्तुळ, पण त्या तीनही साईड्सना टच करणारं. त्या वर्तुळाचा सेंटर म्हणजेच इन सेंटर.
आणि तो कुठला पॉईंट असतो, तर हे जे 3 अँगल बायसेक्टर्स तुम्ही काढलेत त्यांचा पॉईंट ऑफ कॉन्करन्स इज द इन सेंटर ऑफ द ट्रायंगल. असा एक विषय तुम्हाला ऑलरेडी तुम्ही शिकलेले आहात. आणि दुसरा मुद्दा येईल तो म्हणजे परपेंडिक्युलर बायसेक्टर्स ऑफ द ट्रायंगल. म्हणजे पुन्हा कसं बघा की तुम्ही हा समजा ट्रायंगल घेतला, सी आय विल ड्रॉ अनदर ट्रायंगल. हा समजा मी ट्रायंगल घेतला आणि त्याला आपण नावं दिली ABC वगैरे ॲज युज्युअल. ठीक आहे, तर काय होईल बघा इथे, आय विल गो टू द फिगर. सी दिस इज A. सपोज आय कॉल दिस पॉईंट ॲज A, कॉल दिस पॉईंट ॲज B, कॉल दिस पॉईंट ॲज C. आता काय होणार बघा, ह्या 3 साईड्स झाल्या AB, देन व्हॉट BC and AC, right, are the 3 sides of the triangle. AB, BC and AC are 3 sides of the triangle. 3 sides of triangle. Now we will draw perpendicular bisectors of these sides. Draw perpendicular bisectors. परपेंडिक्युलरला हे असं लिहितात, सर्व शब्द लिहायची गरज नाही आहे. दिस इज द नोटेशन फॉर परपेंडिक्युलर. आय विल राईट फर्स्ट टाइम इन द ब्रॅकेट, नेक्स्ट टाइम आय विल नॉट राईट एनिथिंग इन ब्रॅकेट. दिस मीन्स परपेंडिक्युलर. सो परपेंडिक्युलर AB, BC, AC are 3 sides of the triangle. Draw perpendicular bisectors of these sides. व्हॉट यू मीन बाय परपेंडिक्युलर बायसेक्टर, तो शब्दच तुम्हाला सांगतो. परपेंडिक्युलर आणि बायसेक्टर 2 ॲडजेक्टिव्स तिथे आहेत. ती जी काही आपण लाईन काढणार ती कशी असणार, समजा लाईन म्हणजे ओके, BC ही जी साईड आहे ती समजा 6 सेंटीमीटर असेल, 8 सेंटीमीटर धरा, तर आपण त्याचा बरोबर मध्यबिंदू घेणार, म्हणजे बायसेक्ट केला आपण त्याला, D समजा, तर D मधून जाणार आणि BCला परपेंडिक्युलर असणार, समथिंग लाईक दिस. ते आता इथे कदाचित ती माझी लाईन A मधून जाईल, ही RA, ते ठीक आहे, तो प्रत्येक वेळी काय A मधून जायला पाहिजे असं काही नाही आहे. बट दिस इज द परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ दिस साईड. तसंच या साईडचा काढा, तसंच ह्या साईडचा काढा, राईट. सो व्हॉट द रिझल्ट टेल्स यू दॅट परपेंडिक्युलर बायसेक्टर्स ऑफ द ट्रायंगल आर कॉन्करंट. 3 आहेत ना, BCचा परपेंडिक्युलर बायसेक्टर, ABचा परपेंडिक्युलर, हा B आहे ना आपला, ABचा परपेंडिक्युलर बायसेक्टर आणि ACचा, हे 3 बायसेक्टर. आता BC म्हणजे हा जो AB आहे ना त्याचा परपेंडिक्युलर बायसेक्टर कसा असणार बघा, इथून तुम्ही काढणार म्हणजे मध्यबिंदू आणि त्याला पुन्हा त्या AB ह्या साईडला तो परपेंडिक्युलर आहे, इट मे पास थ्रू C. पण असं काही प्रत्येक वेळी तो C मधूनच जाईल असं काही नाही, इट डिपेंड्स ऑन द ट्रायंगल. लक्षात घ्या. मुद्दा काय आहे की हा जो परपेंडिक्युलर बायसेक्टर आहे C2 समजा E म्हटलं मी, तर ते इथे इंटरसेक्ट होत आहे, तसा तिसरा बायसेक्टरसुद्धा त्याच पॉईंटमधून जाईल. हा जो ACचा परपेंडिक्युलर बायसेक्टर आहे, इट विल ऑल्सो पास थ्रू दॅट पॉईंट. इट विल बी समथिंग लाईक दिस. हा समजा DEF घेतला आपण, तर इथे काय होतं आहे बघा, BCचा परपेंडिक्युलर बायसेक्टर. वी शुड नो व्हॉट इज परपेंडिक्युलर बायसेक्टर. तो परपेंडिक्युलर असतो आणि तो साईडला बायसेक्ट करतो. सो दीज साइड्स, ओके. सो वी फाइंड दॅट all these perpendicular bisectors, all the 3 perpendicular bisectors, perpendicular bisectors are concurrent, ओके. आणि हा जो पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आहे तो काय म्हटला जातो त्याला, की इट इज the circumcenter of the triangle. So this point म्हणजे जो कॉन्करन्सचा पॉइंट आहे, this point is called circumcenter of the triangle. त्यामुळे इन सेंटर, सर्कमसेंटर, परपेंडिक्युलर बायसेक्टर्स, अँगल बायसेक्टर्स, व्हॉट इज मेंट बाय कॉन्करन्स, व्हॉट इज मेंट बाय 2 लाईन्स इंटरसेक्ट, या सर्व बेसिक गोष्टी मी या लेक्चरमध्ये क्लिअर केल्या. आय होप यू एन्जॉयड दिस लेक्चर, यू अंडरस्टूड दिस लेक्चर. ओके. आय अपील अगेन ॲट द एंड,
as usual to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day.